आता जे चक्रीवादळ आत्ता आलं होतं त्याच्यामध्ये गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण तसं आपलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालं आणि महाराष्ट्राबरोबर इतरही राज्यांमध्ये झालं. पंतप्रधान साहेब त्या ठिकाणी गुजरातमध्ये गेले होते, विमानाने त्यांनी पाहणी केली आणि मदतसुद्धा त्या ठिकाणी गुजरातसाठी जाहीर केली. आम्ही सर्वजण आशावादी आहे की आपल्या राज्याबरोबर इतरही जे दोन राज्य आहेत त्या ठिकाणीसुद्धा केंद्राकडनं मोठ्या प्रमाणात मदत ही केली जाईल. देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब असतील, त्याच्याचबरोबर तिथं असणारे इतरही जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्या ठिकाणी फिरत आहेत. देवेंद्र साहेबसुद्धा त्या ठिकाणी गेलेत आणि सगळी परिस्थिती बघितल्यानंतर राज्य सरकारकडनं ते मागणी करतीलच, ती अपेक्षा आहेच. राज्य सरकारसुद्धा त्या ठिकाणी मदत करेलच, पण ती मागणी करत असताना अशी आशा आम्ही करतो की केंद्राकडे एक पत्र ते लिहितील की ज्या पद्धतीने गुजरातला मदत केंद्राने केली तशीच मदत आपल्या राज्याला सुद्धा व्हावी असं एखादं पत्र ते फडणवीस साहेबांकडनं जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो. एक आपल्या अख्ख्या जगामध्ये आपल्या देशामध्ये जी आज करोनाची परिस्थिती आहे ती कशी आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. कुठंतरी दिवसाला अनेक बऱ्याच केसेस त्या ठिकाणी वाढत होत्या, 4-4 लाख केसेस वाढत होत्या. अशा परिस्थितीमध्ये अख्खं जग आपल्या देशाकडे त्या ठिकाणी बघत होतं आणि ते बघत असताना कुठं इलेक्शन, वेस्ट बेंगॉलचं इलेक्शन चालू होतं तिथं गर्दी होती, तमिळनाडूमध्ये इलेक्शन होतं तिथं गर्दी होती, काही इतरही जे काही कार्यक्रम होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्द्या होत्या. आणि हे सगळं बघितल्यानंतर आणि जेव्हा आपल्याला त्या ठिकाणी देशामध्ये किती लोकसंख्या आहे याचा अंदाज होता आणि मग उत्पादन क्षमता किती याचा अंदाज होता आणि ह्या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा कुठंतरी या देशवासियांना त्या ठिकाणी लसीची जरूरत असताना ह्या सगळ्या गोष्टी होत असताना लसीचं उत्पादन वाढायला कुठंतरी देश कमी पडला ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर भारताच्या बाहेर जेव्हा जेव्हा चर्चा व्हायला लागली तेव्हा कुठेतरी नियोजनामध्ये अभाव हा आहे अशा बाबतीतली चर्चा व्हायला सुरुवात झाली. आज देशामध्ये आपण बघितलं तर लसीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि लस जर आपल्या देशवासियांना मिळाली नाही तर मग लोकं कामाला जायला कुठंतरी घाबरतील, व्यवसाय उघडायला कुठंतरी उशीर होईल, जे हातावर पोट असणाऱ्या लोकांना अडचणी येईल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सोडवायच्या असतील तर आपल्याला काही झालं तरी देशवासियांना लस ही द्यावी लागेल. देत असताना त्या त्या राज्यांमध्ये असणारी लोकसंख्या त्याच्याचबरोबर तिथे असणारे जे काही करोना बाधित रुग्णाची संख्या ह्या सगळ्या गोष्टी बघून तिथं लस जास्तीत जास्त आपल्याला केंद्राकडनं कशी मिळेल यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि हे प्रयत्न करत असताना आपल्याच देशामध्ये लसीचं उत्पादन कसं वाढेल याकडे एक मोठ्या प्रमाणात लक्ष देण्याची जरूरत आहे. जसं की तमिळनाडूमध्ये एक मोठी कंपनी, ते सुद्धा केंद्र सरकारच्या मालकीची कंपनी, ज्याच्यामध्ये महिन्याला 5 कोटी लस घेऊ शकतात अशी मोठी कंपनी ही बंद आहे. मग अशी कंपनी बंद ठेवून त्याच्यामध्ये जे काही उत्पादन क्षमता आहे ती आपण त्या ठिकाणी कुठंतरी लोकांना त्या लसीपासून वंचित ठेवतो. मग अशा कंपन्या ज्या आहेत जी वर्षाला 60 कोटी लस बनवू शकते तर त्या कंपन्या ह्या केंद्र सरकारच्या मालकीच्या असून सुद्धा बंद असतील तर त्या चालू कराव्यात असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. कुठंतरी नियोजन हे केंद्र राज्य सरकार मिळून तिथं करण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे आणि आशा करूया ते लवकरात लवकर होईल